मंडळी नमस्कार, मी एस आर सेवक योगेश बनसुळे आणि आता आपण मुक्काम पोस्ट तुंग तालुका मावळ जिल्हा पुणे या ठिकाणचे शेतकरी श्री रामदास ठुंबरे गेली 4 वर्ष झालं जमीन नांगरतं या साठी पत्नी शेती करतात. पावसाळ्यात भात होतो, त्यानंतर गहू होतो आणि बाकीच्या ठिकाणी हरभरा, मका किंवा अजून वेगवेगळी पिकं जातात. म्हणजे जमीन नांगरतं या साठी पत्नी शेती करतात. ह्या ठिकाणी आता आपण बघू शकतो या साठी पत्नी हा गहू केलेला आहे. एकसारखं युनिफॉर्मली शेत आहे, चांगलं पीक आलेलं आहे आणि हे न नांगरता शेती बघू शकता. जवळजवळ 12.5 अंतरावरती लागवड करण्यात आली. ह्या ठिकाणी आपण बघू शकता, इकडे बघा, ह्या ठिकाणी ही भाताची जी काय पहिले चोते आहेत बघा, ह्या ठिकाणी असे हे भाताचे चोते जागोजाग खुजू दिलेत आणि त्याचं खत आहे ह्याच्यापासून गांडूळ तयार होत आहेत. सूक्ष्मजीवांची वाढ झालेली दिसते आणि जमिनीत तर बघितलं म्हणजे चांगली सुपीक जमीन झालेली अगदी तयार, म्हणजे आपल्या सर्व हाताने आपण वापरू शकतो. भाऊ, तुमचं काय म्हणणं याविषयी? म्हणजे तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? आता मी तर 5 वर्ष झाले करतो, चांगला सेंद्रिय कर्ब वाढतोय आणि भुसभुशीत एकदम जमीन भुसभुशीत होते आणि ह्याचा सुगंध पण चांगला आला एकदम. म्हणजे त्याच्या जो आपण पहिला पाऊस पडल्यानंतर जो मातीचा सुगंध येतो तर तशा पद्धतीने जी अशी मातीची कंदरचना झालेली आहे तयार.